नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत झटपट होणारा सोयाबीन पुलाव। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। इथे मी साधारण अर्धी वाटी मटार घेतलेत। हे आपले फ्रेश मटार आहेत, सध्या मटारचा सीजन आहे। ते एक गाजर आहे, फरसबी घेतली आहे, कांदा आहे, एक टोमॅटो आहे। इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतले, छोटी आहे माझी वाटी, आणि साधारण त्या वाटीच्या 1 वाटी मी हे सोया चंक्स घेतलेत। तर हे मी साधारण 15-20 मिनिटं झालेत पाण्यामध्ये मी भिजत ठेवले होते। तर अजून थोडे भिजायला पाहिजेत, अजून 10-1 मिनिटं भिजतील। आणि त्याच्यानंतर त्याला लागणारा मसाला बघूया आपण। इथे आपण 2 चमचे दही घेतलेलं आहे, हे घरचं दही आहे। आले लसणाची पेस्ट आहे, अर्धा चमचा गरम मसाला आहे। इथे आपण बिर्याणी मसाला घेतला 1 चमचा, हे घरचं लाल तिखट आहे, हळद, धने जिऱ्याची पूड। इथे मी थोडीशी अर्धा इंच दालचिनी घेतली आहे, 1 स्टार फूल घेतलंय आणि 2 मसाला वेलची आहे। हे पाहिजेच असं नाहीये, नाही टाकलं तरी चालण्यासारखं आहे। आणि इथे जिरं आणि थोडंसं शहाजिरं घेतलेलं आहे। आता आपण हा कुकर मध्ये बनवणार आहोत, त्यामुळे पटकन होणारा भात आहे हा पुलाव। तर आपण आता तयारी करूया पुलाव बनवण्याची। मी कुकर ठेवते। इथे मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल घालूया। इथे आपलं तेल तापलंय, गॅस थोडा बारीक करते। इथे आपण घालून घेऊया जिरं आणि शहाजिरं येते। ते तडतडलंय आपलं जिरं। आता आपण घालूया कांदा। कांदा आपला थोडा परतून घेऊया। त्यामध्ये घालूया आपण दालचिनी आणि चक्रफूल आणि 2 मसाला वेलची। त्याही परतूया। घालू आपण आले लसणाची पेस्ट। इथे मी तांदूळ साधा घेतलाय, बासमती वगैरे नाहीये। जिरा साळ म्हणतात तो मी तांदूळ घेतलेला आहे। तुम्हाला आवडत असेल तुम्ही बासमती घेतलं तरी चालेल, कुठलाही घेतला तरी चालेल। थोडं परतू घेऊ। आता कांदा चांगला परतला गेलाय, त्यामध्ये घालूया आपण आता टोमॅटो। आता त्याच बरोबर आपल्याला हे सगळे मसाले कोरडे घालायचे। हळद, लाल तिखट, बिर्याणी मसाला, धने जिऱ्याची पूड आणि गरम मसाला, हे सगळं आपण घालून घेऊया। मी खरं पॅन मध्ये करणार होते म्हणून मी तो चमचा घेतला होता, पण आता हा घेतलाय चमचा। आता आपण यामध्ये ह्या सगळ्या भाज्या घालून घेऊ। गॅस बारीक करू। इथे आपण घालणार आहोत सोयाबीन।
मी अशी पिळून घेतली, त्याच्यातलं पाणी काढून टाकले. दही, घालणार आहोत मीठ. चांगलं परतून घ्यायचंय. इकडे मी बाजूला गरम पाणी उकळायला ठेवलंय भातामध्ये आपल्याला टाकायला, कारण आपला हे भात जो वस्तू आहे ह्या सगळ्या गरम आहेत आणि त्याच्यावर गार पाणी टाकलं का त्याची चव पण बिघडते. म्हणून कुठलीही गोष्ट करत असताना बाजूला गरम पाणीच ठेवायचं, कारण आपल्याला जर पाणी ओतायचं असेल भाजीमध्ये किंवा भातामध्ये तर ते गरम करून ओतलं तर ते जास्त चांगलं, कारण ती चव मेंटेन पण राहते. आपण 2 मिनिटं परतून घेऊया. तांदूळ घालते याच्यामध्ये आणि अर्धा तास भिजवून ठेवला होता आणि मग पाणी काढून घेतलंय. तसं म्हणलं तर आपल्या भाताच्या मानाने भाज्या जास्त आहेत आणि भात कमी आहे. आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचंय. इथे बघा आपलं छान सगळं मिक्स झालेलं आहे. आपल्याला हे चांगलं परतायचं आहे आणि मग पाणी ओतायचं आहे त्याच्यामध्ये आणि एक शिट्टी आपल्याला करून घ्यायची आहे. हे बघा आपलं इथे एकदम कोरडं झालंय. आपण दही टाकल्यामुळे जे पाणी सुटलं होतं ते आपलं पूर्ण कोरडं. आपल्याला असंच तांदूळ परतून परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालूया. हे पाणी मसाला वाटलाय ना त्याचं आहे म्हणून ते हिरवं दिसतंय. हे आलं लसूण कोथिंबीर वाटून घेतली होती ना त्याचं पाणी आहे ते. आपण याला एक शिट्टी करून घेऊया. इथे आपलं सोयाबीन पुलाव बनवून तयार झालेला आहे. संध्याकाळच्या वेळेला आपल्याला एवढं सगळं साग्रसंगीत स्वयंपाक करण्यापेक्षा ही रेसिपी केली, हा पुलाव केला तर त्याच्यात भाज्या भात सगळं येतं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.